नमस्कार, सादर करत आहोत ठाणे वार्ता ठळक घडामोडी. ठाणे महापालिका क्षेत्रात 1.5 दिवसांच्या 17,113 गणेश मूर्तींचं विसर्जन. ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या मंगळागौरीला मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी लावली उपस्थिती. आणि मुलुंडमधील मोहन कुमार यांची 64वी सागो रांगोळी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आमच्या फेसबुक पेज तसंच यूट्यूब चॅनेल आणि संकेतस्थळाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे महापालिका क्षेत्रात 1.5 दिवसांच्या 17,113 गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. महापालिका क्षेत्रातील 1.5 दिवसाच्या गणेश मूर्तींचं विसर्जन रविवारी भक्तिमय वातावरणात झालं. यावर्षी महापालिका क्षेत्रात 1.5 दिवसांच्या 17,113 गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची संकल्पना राबवून राज्यात पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाचा आदर्श घालून देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या पर्यायी गणेश विसर्जन व्यवस्थेअंतर्गत निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जनाला भाविकांनी याही वर्षी चांगला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे महापालिकेच्या गणेशमूर्ती स्वीकृती केंद्रामध्ये प्राप्त झालेल्या 245 गणेशमूर्तींचं तसंच फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील 27 गणेशमूर्तींचं विधिवत विसर्जन करण्यात आलं. आयुक्त सौरभ राव यांनी कोपरी विसर्जन घाट, रायला देवी उपवन, निळकंठ येथील कृत्रिम तलाव, कोलशेत विसर्जन घाट इथे भेट देऊन विसर्जन व्यवस्थेची पाहणी केली. 1.5 दिवसाच्या विसर्जनाच्या वेळी आलेल्या अनुभवानुसार सर्व ठिकाणी विसर्जन व्यवस्थेत आवश्यक सुधारणा कराव्यात, स्वच्छता ठेवावी अशा सूचना आयुक्तांनी दिल्या. ठाणे महापालिका आणि समर्थ भारत व्यासपीठ गेली 13 वर्ष गणेशोत्सव काळातील निर्माल्य व्यवस्थापन करत आहे. 1.5 दिवसांच्या गणेशमूर्ती विसर्जनादरम्यान सुमारे 12 टनाहून अधिक निर्माल्य संकलित झालं आहे. या निर्माल्यावर प्रक्रिया करून त्याचे सेंद्रिय खत तयार केले जाणार आहे. तसंच निर्माल्यातील अविघटनशील घटकांचे वर्गीकरण करून ते पुनर्प्रक्रियेसाठी पाठवण्यात येणार आहे. यावर्षीही प्लॅस्टिक, थर्माकोल यांचं निर्माल्यातील प्रमाण कमी झालं आहे. ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या मंगळागौरीला मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी उपस्थिती लावली. स्वतःचे कार्यालयाचे काम, घरची जबाबदारी सांभाळत ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपली संस्कृती जपत नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण मंगळागौर सादर केल्याबद्दल सर्व महिलांचे लता शिंदे यांनी भरभरून कौतुक केलं. ठाणे महापालिका अधिकारी कर्मचारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने महापालिका कर्मचारी मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी आणि ठाण्यातील सृजन सखी महिलांनी मंगळागौर सादर केली. महापालिकेच्या गणेशोत्सवाचे यंदाचे हे 42वे वर्ष आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गेली 2 वर्षे ठाणे महापालिकेच्या अधिकारी कर्मचारी पारंपरिक मंगळागौर सादर करतात. यंदाही ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण अशी मंगळागौर सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी ठाण्यातील सृजन सखी ग्रुपच्या महिलांनी देखील मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर केले. शासकीय योजनांची प्रसिद्धी व्हावी, गरजूंना त्याचा लाभ मिळावा यासाठी विहंग गार्डन सार्वजनिक गणेशोत्सव सांस्कृतिक मंडळाने उभारलेल्या गणेशोत्सव मंडपात जिल्हा महिला आणि बालविकास विभाग तसंच जिल्हा माहिती कार्यालयाच्या सहकार्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रसिद्धीचे बॅनर लावण्यात आले आहेत. या ठिकाणी गणरायाच्या दर्शनासाठी अनेक भक्त दर्शनासाठी येत असून या प्रसिद्धी बॅनरच्या माध्यमातून शासकीय योजनांची जनजागृती होण्यास मदत होणार आहे.
विहंग गार्डन सार्वजनिक गणेशोत्सव सांस्कृतिक मंडळाने या उपक्रमासाठी पुढाकार घेतल्याबद्दल जिल्हा माहिती कार्यालय आणि महिला आणि बालविकास विभागाने त्यांचे आभार मानले. तसंच या उपक्रमाचे इतर सामाजिक संस्था आणि गणेशोत्सव मंडळांनीही अनुकरण करावे असं आवाहन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी महेंद्र गायकवाड तसंच जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी केलं आहे. KDMC चा अधिकारी कंत्राटदाराकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समोर आला असून कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांनी सांगितलं. कल्याण डोंबिवली महापालिकेतील अधिकाऱ्याचा कंत्राटदाराकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. KDMC च्या दक्षता गुण नियंत्रण विभागाचा अधिकारी संजय सोमवंशी हा कंत्राटदाराकडून पैसे घेताना दिसून येत आहे. या प्रकरणी व्हिडिओ पाहून शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही असं महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितलं. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणी साठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. 1 दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे. यावर्षी फिरती विसर्जन व्यवस्था नौपाडा, कोपरी, माजिवडा, मानपाडा, वागळे आणि वर्तकनगर या 4 प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये उपलब्ध आहे. सकाळी 12 ते रात्री 10 वाजेपर्यंत प्रभाग समितीमधील विविध ठिकाणी ठराविक काळासाठी हे फिरते वाहन विसर्जन व्यवस्थेसह उपलब्ध राहील. त्यावरील टाकीमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन करता येईल. या विसर्जन व्यवस्थेचे वेळापत्रक ठाणे महापालिकेच्या वेबसाईटवर पर्यावरणपूरक गणपती विसर्जन व्यवस्था 2024 या शीर्षकावर उपलब्ध करण्यात आले आहे. गेल्या वर्षीपासून महापालिकेने कृत्रिम तलावांच्या सोबतीने छोट्या ठाक्यांचीही व्यवस्था विसर्जनासाठी केली होती. त्यानुसार गेल्या वर्षी 42 ठिकाणी टाक्यांची सुविधा उपलब्ध होती. ती संख्या यंदा 49 एवढी करण्यात आली आहे. तसंच जेल तलाव, मढवी हाऊस, राममारुती रोड, महागिरी, कोळीवाडा, टेंबी नाका, रिजन्सी हाईट्स, आझादनगर, लोढा लक्झेरिया, कामगार हॉस्पिटल, किसननगर बस स्टॉप, मॉडेला चेक नाका, देवदयानगर, शिवाईनगर या 10 ठिकाणी मूर्ती स्वीकृती केंद्र आहेत. आंबे घोसाळे, मासुंदा, दत्तघाट, खारेगाव, गोलाईनगर, दातिवली तलाव, खिडकाळी तलाव, न्यू शिवाजीनगर, कळवा तलाव, निळकंठ वुड्स, टिकुजिनीवाडी, रेवाळे, बोरिवडे, ब्रह्मांड, ऋतुपार्क, हिरानंदानी, रायला देवी, उपवन तलाव परिसर, वर्तकनगर, देवदयानगर अशा 15 ठिकाणी
कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर कोपरी पारसी क्रेती बंदर राणानगर फास्ट ट्रॅक ब्रिज बाबाजी पाटीलवाडी शंकर मंदिर घाट कोलशेत बाळकुंभ अशा 9 ठिकाणी विसर्जन घाटांची व्यवस्था आहे. मुलुंडमधील मोहन कुमार यांची 67वी सागो रांगोळी साकारली आहे. याची दखल घेत गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्स लिमका बुक ऑफ रेकॉर्ड्स इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. या रांगोळीचा आकार 5x6 असून एकूण 250 ते 300 रंगाच्या छटा रांगोळीमध्ये आहेत. ही अनोखी रांगोळी अंदाजे 35 किलो साबुदाण्यासह बनवली आहे. मोहन कुमारजींनी ही रांगोळी 1961 पासून सुरू केली आहे. ही प्रक्रिया पूर्ण होण्यास 1 महिना लागतो. रोजचे 15 तास समर्पण त्यांनी दिलं आहे. रांगोळी बनवण्याची प्रक्रिया सुरू असून 14 सप्टेंबर पासून 22 सप्टेंबर पर्यंत ही रांगोळी पाहण्यासाठी खुली ठेवण्यात येणार आहे. ठाण्यात भारतीय जनता पक्षाकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. बॅनरवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देवा भाऊ असा उल्लेख करण्यात आला आहे. लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला अशा आशयाचे बॅनर लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रात भोलेनाथ नगर खारिवली देवीनाला ग्रीन पार्क या भागात 1 इंच व्यासाच्या 97 नळजोडण्या पाणी पुरवठा विभागाने खंडित केल्या आहेत. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यात पाणी बिल वसुलीबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणी पुरवठा विभागाचे अभियंता आणि मीटर रीडर यांची बैठक घेतली. या बैठकीत मीटर रीडरना साप्ताहिक उद्दिष्ट निश्चित करून देण्यात आलं, तसंच अवैध नळ संयोजन खंडित करण्यासाठी कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. अनधिकृत इमारतींमध्ये पाण्याचा वापर सुरू असल्यास त्यावरही गुन्हे दाखल करण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहेत. या निर्देशांच्या अनुषंगाने मुंब्रा दिवा प्रभागामध्ये कल्याण फाटा इथून 660 मिलीमीटर आणि 350 मिलीमीटर व्यासाच्या मुख्य जलवाहिनीमधून दररोज सुमारे 57 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. काही नागरिकांनी या मुख्य जलवाहिनीवर अवैधपणे नळसंयोजन घेतल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यानुसार ही नळसंयोजन तोडण्याची कारवाई करण्यात आली. याच प्रकारे संपूर्ण महापालिका क्षेत्रात अवैध नळसंयोजन तोडण्यात येणार असल्याचं उपनगर अभियंता विनोद पवार यांनी सांगितलं. अहो, आपण आपलं घर स्वच्छ सुंदर नेटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विना परवाना होर्डिंग्स बॅनर्स कुठे दिसले तर 1800-222-108 या टोल फ्री क्रमांकावर कळवा, किंवा 7590-46155 या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा, किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर. आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला ठाणेवार्ता@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे महापालिका क्षेत्रात 1.5 दिवसांच्या 17113 गणेशमूर्तींचं विसर्जन. ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या मंगळागौरीला मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी लावली उपस्थिती. आणि मुलुंडमधील मोहन कुमार यांची 64वी सागो रांगोळी. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणेवार्ता.in या आमच्या संकेतस्थळाला अथवा फेसबुक पेज तसंच यूट्यूब चॅनेलला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.